इथं बघा मॅप बघायचा असेल तर मी कसं मॅप बघतो बघा, ह्याच्यात मॅप बघतो. म्हणजे हे वरती ठेवायला झालं मला, म्हणजे स्टँड लावायची गरज पण नाही तिथे. आणि इथे बघा समोर बुबू बघा कशी बघा, छोटे मोठे दोघं आले बघा इकडे. त्या छोट्यांची भीती वाटते जरा. काव्या त्याला घेऊन या इकडे. मार्लेश्वर रिटर्नला 120 किलोमीटर्स लागतात. तुम्हाला आता टायमिंग दाखवतो किती वाजले. 3:48. हे तर आपले पेट असतात आणि गावाकडचे पेट एक वेगळे पण असतात बघा. वा, काय नाव आहे हिचं? नाव नाही ठेवलं. घाबरते ना ती? तो आहे का ती? तो आता उड्या मारत असेल. मारतो भरपूर, सारखं बाहेरच जायचं असतं. काय, जाऊ दे, घाबरते. चल फिरव फिरव, वॉकिंग करू तिची. वा वा वा, छान. चला मार्लेश्वरहून आलो आणि इथे आपण सर्व प्रसाद आणलेला आहे. तर एक थोडंसं प्रसाद काव्या हे घे, ह्याच्यातला एक प्रसाद घे तुला. हे घे काव्या, ह्याच्यातले एक काढ, खा. नारळवडी खाऊन बघ कशी आहे, सांग. आहे का चांगली? चला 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 आतून चला. चला आता वाजले बघा 4 आणि आपली गाडी परत चालली. कुठे चालली काकी? येता काय? नका ह्यांना ह्यांना बघा आम्ही आरेवारे बीचला आलोय. दाखवतो सर्वांना आरेवारे बीच. तुमचं फर्स्ट एक्सप्रेशन कसं होतं हे बघितल्यावरती? खरंच सुंदर, कारण असं आम्हाला पुण्याला वगैरे कुठे बघायलाच मिळत नाही हे व्ह्यू. आणि हे ना, हे बघा, हे तुम्ही ते हे झिप लाईन आहे इथे लावून, इथे तुम्हाला बांधतील आणि तुम्ही सरळ खाली जाणार. झिप लाईन आहे, झिप लाईन, कपल झिप लाईन. हा हे बघा झिप लाईन. म्हणजे इथे येऊन तुम्ही आरेवारे बीचला येऊन झिप लाईन पण करू शकता. करेक्ट. फोटो बिटो काढा मस्त आहे. हा एक व्ह्यू आहे. अजून एक पण व्ह्यू आहे, तुम्हाला दाखवतो मी. मस्त आहे ना, खरंच छान आहे. इथे बघा, आता त्या गेस्टला मी मार्लेश्वर फिरवलं आणि आता आपल्या या गेस्ट बरोबर गणपतीपुळे दर्शन. म्हणजे तुम्हा सर्वांना एकाच व्हिडिओमध्ये दोघी जे टॉप ठिकाणं आहेत रत्नागिरीमध्ये फिरण्याचे, जसं गणपतीपुळे, पावस, या सर्व तुम्हाला आता दिसतील. आणि तुम्हाला आता सेकंड आहे, तुम्हाला कसं वाटतं इथे स्टे घेऊन आणि जेवण? आज तुम्ही व्हेज थाली घेतलात, काल फिश थाली घेतलात, कसं वाटतंय तुम्हाला? आपलेपणा भरपूर आहे. हो, अगदी प्रेमाने तुम्ही सगळं करता. मस्त वाटतं, एकदम खूप छान. एवढं प्रेमाने केलं की वी एन्जॉयड, रिअली एन्जॉय. खरंच मजा आली, मस्त वाटलं एकदम. थँक्यू. आणि तुम्ही जेवढे खुश होता ना त्याच्यामध्ये मग आम्हाला खुशी होते की वा आपल्याकडे कोणतरी आवडीने येतात पाहुणे आणि ते एकदम खुश राहतात आपल्याकडे घेऊन. बरोबर. आम्ही जास्त एफर्ट्स का घेतो ते एकच रिझन आहे की तुम्ही काहीतरी मेमरीज घेऊन जावं या इकडून. हेच आमचं एफर्ट्स असं काय. आणि यायला पाहिजे परत. चांगल्या मेमरीज ऑलवेज. आता फक्त मेमरीज जमा करायचे चांगल्या. आता मी ह्यांना गणपतीपुळे फिरवतो आणि जेवढे पॉइंट्स आपल्याला माहिती आहे तेवढं पण मी दाखवतो आणि तुम्हाला सर्वांना पण मी दाखवतो. बघा हे कोकणातलं ट्रॅफिक. हा सुद्धा एक बीच आहे. इथून सुद्धा उतरून असं आतमध्ये जाऊन पाण्यात जाऊ शकतो आपण. बघा हे आहे गणपतीपुळे. ही एंट्रन्स लेफ्ट साईडला आहे, ती एंट्रन्स आहे. चला या, झालं की कॉल करा. तुम्ही बीचवर गेलेलात? नाही गेला? हा, दर्शन झाला पटापट? मस्त झालं लगेच. मला 15 मिनिटात आला तुम्ही बाहेर. एकदम एकदम बिलकुल लाईन अजिबात नव्हती. छान झालं दर्शन. रेडीमेड होतं काय लावलंय? हा, लावलेलं आहे ते बघा, ते व्ह्यू आहे छान आहे तिथे बसून. पण नाही, पण आपण लांबूनच बघूया जरा. इकडे उभे राहू, इकडे पण उभे राहिलात ना तरी चालेल. आता मी परत सांगतो बघा, ह्यांची चहा भरपूर सुंदर आहे. मी चहा कुठे पियत नाही,
पण तुमच्याकडे चहा आम्ही मागून पियालो बघा. हा नारळ पाणी आपल्याकडे कसा किती रुपये? मग बरोबर आहे 50 रुपीज इज गुड ना. व्हेरी गुड. मस्त. पाणी पण ते भरपूर होतं आणि ते मलाई पण आहे व्यवस्थित. आणि इथे बघा यांच्याकडे ही मॅगी बनतेच. आमची काजल मॅडमने मॅगी खाल्ली होती इकडे. ही तुमची मुलगी? काय नाव तुझं? मॅगी. तर हे बघा आम्ही इकडे परत 2 प्लेट भेल घेते. भेल कितीला आपल्याकडे? 40 रुपये. तुमची मुलगी तुमच्या मुलीला एक प्रश्न विचारतो. मम्मीने काय बनवलेलं आवडतं जास्त? भेळ? घरी पण भेळ खाते? घरी विचारतोय. घरी मम्मी काय बनवते? व्हेज नॉन व्हेज काय बनवते? सगळं. बघा कोकणात फिरायला या. असं सुंदर सुंदर सिनेरी तुम्ही सर्व इथे येऊन बघू शकता आणि चांगलं चांगलं खाऊ सुद्धा शकता. बघा एकदम मस्त वाटतं आणि एकदम सुंदर वाटतं. आणि हा तो स्टॉल आहे जिथे आम्ही सर्व येऊन पार्टी करून गेलो होतो. आणि हे पार्टी आपले सर्व सबस्क्रायबर फॅमिली पण बघतात. जसे हे सबस्क्रायबर आहे. हे आठवलं ना तुम्हाला? आणि या मॅडम बोलले की अरे मॅगी काजलने मॅगी खाल्ली होती. चल बघा इथे आम्ही मार्लेश्वर पण फिरलो आणि गणपतीपुळे पण फिरून आलेलो आहे आम्ही. आणि इथे गेस्टने जे डॉग फूड आणले ते टाकतात आहेत. आज सर्व डॉग फूडची मजा. ते पूर्ण पॅकेट पण खातील टायमाला. 1 2 3 4 5 हिचं तिकडे पिल्लू आहे. चला इथे बघा सर्व अशी अरेंजमेंट आहे. आता सर्व रॅपअप करून ठेवतो बघा. तिथे बघा सर्व व्यवस्थित आपापल्या ठिकाणी ठेवलेलं म्हणजे कसं आपली एरिया पण एकदम व्यवस्थित साफ वाटते. आणि तुम्ही आता विचाराल की तू दमलाच नाहीस का? तर नाही. आणि टोटल किती किलोमीटर आज आपली गाडी चालली ते पण मी तुम्हाला सांगतो बघा. तर इथे बघा आज मी मार्लेश्वरला पण जाऊन आलो आणि गणपतीपुळ्याला पण जाऊन आलो. मार्लेश्वरला सिल्वर मध्ये जे चेक इन होते त्यांना दाखवून मार्लेश्वर फिरून त्यांना स्टँडवर सोडलं, रेल्वे स्टेशनला सोडलं आणि लगेच 5 मिनिटात. हा म्हणजे आज मी दुपारी जेवलेलो नाही पण मला काय भूक लागली तर नाही. तू बाहेर पण काय खाल्लं ना? नाही बाहेर नाही खात मी असं काय जास्त. मग आज किती किलोमीटर गाडी चालली असेल सांग मला? किती चालली असेल काय माहिती? सांग. एक नंबर सांग. काजल किती चालली असेल? मार्लेश्वर इकडून किती तू बोललेला? टोटल आज माझी गाडी सर्वात जास्त चाललेली आहे. थोडे किलोमीटर अजून 5-6 किलोमीटर ऍड केले की 200 किलोमीटर चाललेली आहे आज. 200 किलोमीटर. मस्त ना? आज माझं मन भरलं गाडी चालवून. आता उद्यापासून नाही जायचं. त्यावेळी मन भरलं त्या दिवशी पण असं तुला होतं. आज भरा गेला मग ऑटोमॅटिक गाडीला दमायलाच होत नाही. आता मी एवढं चालून आलो कधी आता उद्या नाही जायचं, उद्यापासून नाही 3 जायचं. 3 4 4 5 6 7 आम्ही तुला बांधून ठेवणार आहे ते खुर्चीला. 7 आवर्स मी आज ड्रायव्हिंग करतो. 7 आवर्स. तेव्हा सकाळी उठलोय मी, रात्री 1:30ला झोपलोय एडिटिंग करून. म्हणजे 1:30ला झोपलोय तर सकाळी 8ला उठलोय मी. फक्त घावणे चटणी खाल्ली मी. बाहेर काहीही पियालो नाही. इवन पाण्याच्या बाटल्या पण नाही पियालो मी. पाणी पण नाही पियालो. फक्त आता आरेवारे बीचला ती भेल खाल्ली आता येताना. पण गणपतीपुळे मार्लेश्वरची 5 मिनिटं तर होती माझ्याकडे. 4 वाजता गेस्टला मी रेडी व्हायला बोललेलो ना. 3:50ला मी घरी आलो. जाऊ दे. आता आपले जे गेस्ट आहेत त्यांना चपाती भाजी पाहिजे आणि भेंडीची भाजी पाहिजे. तिकडे भेंडी पण मी बघा आत्ताच बाहेरूनच घेऊन आलो आहे. ते भेंडीची भाजी बनवायची. आणि अशा प्रकारे आमची रुटीन चालू झालेली आहे. पीठ मळते इकडे. इथे बघा काजलने 2 वेळेस थाली प्रॉपरली रेडी केलेला आहे. तर आता रात्रीचे आपले फक्त आता गोल्डन रूममध्ये आपले 2 गेस्ट आहेत. त्यांना 2 वेळेस थाली हवी. तर तुम्ही पण बुकिंग करा आणि असं आमच्याकडे व्हेज नॉनव्हेज फिश चिकन मटन सर्व खायला या. आणि आता आम्ही वरती थाली घेऊन जातो. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक केला पाहिजे, व्हिडिओला शेअर केला पाहिजे, चॅनलला सबस्क्राईब केला पाहिजे आणि बेल आयकॉन वाजवली पाहिजे. बाय बाय. आणि इथे फळं खायला यायला पाहिजे. माझ्यावर गप्पा मारायला या. साधू बसलेला आहे. बघवा ओढणी घालून. तिकडे बघा आपले आजचा नाश्ता आहे दही साबुदाणे वडे. त्यांना सॉस हवे आहेत काय? हा मी देते कारण की त्यांनी दही चालतो नाही माहिती. आता हे नवीनच इनॉग्रेशन झालंय
अच्छा. हा, रत्नदुर्ग शिवसृष्टी हा. हे पण आता येताना बघूया आपण. त्यासोबतच ते आहे हा वरती. ओरिजिनल फोर्ट आहे. हा ते आहे वरती रत्नदुर्ग फोर्ट. वरती आहे का तो? हा जातो गाडी पूर्ण जाईल वरती. अच्छा अच्छा. हा तसाच येऊन आपल्याला गोल फिरून परत खाली उतरायचं. इकडे हे लावलंय ना ते बघा. हे रत्नदुर्ग फोर्टला आम्ही आलो इकडे बघा. आणि तिथे पण एक नवीन काहीतरी बनलंय. हा व्ह्यू, हाच व्ह्यू आपल्याला अजून वरती गेला की हाईटने व्ह्यू दिसणार हे सर्व. आणि ते फिश मार्केट तिथे आहे ते सर्व. या रोडवर नाही. हो हे पण सर्व फोर्ट टाईपच बनवलं. काय लिहिलंय? रत्नदुर्ग शिवसृष्टी. बनवतात नावाला बांगडे कसे आहेत? बांगडे 150. सौंदाले इकडे हलवे आहेत बघा. चॉकलेट आता ते मी अर्धा किलो ते अर्धा किलो. पापलेट काय रेट आहे आता? 900. आणि हलवा मोठा हा मीडियम 550. अर्धा किलो. वा थँक्यू. ते बघा हे फिश मार्केटला आलो होतो आणि मस्त ताजे प्रॉन्स आपल्याला अवेलेबल झालेत आणि गाडी इकडे पार्क केली बघा. हे बघा लोकमान्य टिळक जन्मस्थान. आता त्यांचं घर सुरू झालं. खूप सुंदर आहे. जा एकदा Huge, सगळे huge. तुम्ही. खरंच सुंदर आहे. बघण्यासारखं आहे एकदम त्यांचं ते राजवाडा. खूप छान. बघा इथे आता आपण आलो आहे पावस दर्शन आणि रत्नागिरी दर्शनला. काल मार्लेश्वर गणपतीपुळे आपण केलं. तर हे सर्व पॉईंट्स असतात रत्नागिरी दर्शनमध्ये. रत्नागिरीमध्येच कमीत कमी जर बघितलात तर 13-14 पॉईंट्स आहेत फिरण्याचे. घाल घाल जाऊ दे घाल. स्टेशनवर मिळतील बिस्किटचे पुढे. घाल त्यांना सगळ्यांना घाल. घे. दे ना टाक ना. ते बघ दोघं बघ. तुम्ही तो पूर्ण पुढा टाकला ना ते लगेच संपवणार सर. आता कॅच पण घे. भूक लागलेलीच आहे त्यांना. ते बघ. तरी आता तेवढे दाणे खाल्ले मी. चला प्रॉन्स फ्राय. प्रॉन्स फ्राय. चला आतापर्यंतची सर्वात जर मोठी कोलंबी असेल तर ही असेल. हां त्यांना मोठी कोलंबी फ्राय पाहिजे होती ना. तर इथे उघडूया जरा उजेडात. इकडे जरा उघडून बघा आणि ओता डायरेक्ट ती. मोठी आहे. किलोला 20 बसणारे किंवा 18 बसणारे असतात ना तर ते हे आहेत ते. उचलून बघा काकी. हा सर्वात मोठा. हा सर्वात मोठा आहे बघा. शेपटी करा त्याची. भरपूर मोठा आहे बघा. हा मोठा आहे, हा मोठा आहे. हा पण मोठा आहे बघा. शिफ्टीने तर पुढचा पकडायचा. त्याचा धागा पकडायचा पुढचा. पुढचा धागा पकडला ना. धागा. हे बघा थांबा शिकवायला लागेल काकीला. सोडा काकी सोडा. हे बघा असं पकडायचं. केवढा मोठा आहे बघा. तोंडापेक्षा मोठा आहे बघा काकीच्या. हे त्याचे डोळे. डोळे बाहेर आले त्याचे कोलंबीचे. दोन तर एकाने एक 2 खाल्ले तरी बास होतील मम्मी. ते एवढे मोठे आहेत बरोबर. कसे डोळे दिसतात. आणि तिने एक माझ्यासाठी तिने एक टाकला त्याच्यात. बोलतो तू पण खाऊन बघ बोलतो. मला माहिती आहे तू गॅससाठी घेतोस ना. एक तू टाकला त्यांनी. सर्वात पहिला जो मोठा आहे तो मला एक खोलून दाखवा. पूर्ण साफ करून दाखवा. त्याच्या पाया पण काढायला लागतात ना सर्व. साईज बघा एवढी आहे ती. माझ्या विथ एवढी आहे बघा पूर्ण. हे बघा पूर्ण तेवढी आहे. त्याचा डोक्याचा भाग काढतो आपण. डोक्याचा भाग गेला ते पूर्ण. आता हॉटेलवाले शेपटी ठेवतात बरोबर आहे ना. पण आपण शेपटी काढूया. ते नको शेपटी ती. ओके ते झालं काढलं. आणि त्याच्यामधलं आता ते आपण आता जो धागा आहे काला धागा तो पण आपण काढणार. निघाला तो. हे बघ. हा हे बघा ह्याच्याबरोबर निघाला तो. इकडे कोलंबी साफ झालेले आहेत. आणि हे त्याचं वेस्ट बघा एवढा निघालेलं आहे. वेस्टचं जर वजन केलं
तर तुम्हाला एक मी हिशोब सांगतो. जर 1 किलो कोळंबी असेल ना तर त्याचा वेस्ट 600 ग्राम असतो. म्हणजे 60% हा त्याचा वेस्ट असतो आणि 40% जे आपण काढतो ते असतं. ते कोणतेही घ्या, मोठे घ्या किंवा छोटे घ्या. आता समजा हे 1 किलो असेल, हे अर्धा किलो आणलेत मी, पण 1 किलो असेल तर ह्याचं वजन फक्त 400 ग्राम झालं असं. मोठे असू दे किंवा छोटे असू दे, आम्ही हे ट्रायल केलेले आहेत. बरोबर काजल? एक्सपिरियन्सने सांगतोय. आणि इथे बघा सर्व आता त्या बाहेर काढलेले आहेत. आता काकी हा जरा मोठा हातात घ्या, हावाला मोठा आहे ना, हा जरा हातात घ्या. तो सालीसकट किती मोठा वाटत होता ना, आणि तो जर आता घ्या. ओके, तरी एक आहे इथून जर स्टार्ट झाला तर एवढा आहे. आणि त्याचा आता पाठवून पण आम्ही कट करतोय. हा कट करून दाखवा जरा पाठवून. आणि त्याचं जर आपल्याला धागा कसा पूर्णपणे निघत नाही तो. आता असं कटिंग चालू आहे. येस, हे सर्व काढायला पाहिजे बघा. हे बघा, हे किती घाण निघाले बघा. मग काकीच्या हात दाखवा का किती. हां, टी टाका ह्याच्यात. हां, तर कोलंबी आणि इतर मच्छी बाहेर खायच्या अगोदर भीती का वाटते? कारण इथे बघा किती आमच्याकडे फक्त 6, 8, 10 पीस आहेत म्हणून ते आम्ही साफ करतो. हे जेव्हा 50-100 पीस असतील तेव्हा लक्ष देऊन साफ केलं तर बरं. नाही तर मग काजल हां हां, आणि उडवाउडी ती पोट खराब होणार ना आपल्याला ते जर साफ नाही केलं व्यवस्थित. प्रॅक्टिकली तुम्हाला दाखवतो इथे काय सिच्युएशन आहे. जसं किचन काय त्या बेडरूममध्ये मी बघा तिथे काम करत बसलो. माझा लॅपटॉप तिथे ठेवला आहे मी. इथे एंटर करतो ना, एवढा चांगला सुगंध आला आहे ना, लगेच समजते की काहीतरी मच्छी फ्रायचा आयटम इथे बनतो आहे. आणि इथे बघा त्यांना पाहिजे चपाती, भाजी पण पाहिजे. आणि त्यांना हे स्टार्टर आयटम बघा केवढे मोठे झालेत बघा. बाप रे, जम्बो साईज एकदम जाडे जाडे. आता तुम्हाला सांगतो हे सर्व आम्ही काजल आता बाहेर रेस्टॉरंटमधला मला प्राईस माहीत नाही, पण मी इथे बघा आमची खरेदी तुम्हाला मी सांगितली बरोबर. मध्ये गेलं तर 950,000 पर्यंत कुठेच नाही. हां, आणि आपण कितीला लावणार आहे हे? 500. किती? 500. 500. तेच ओनली 500 रुपीजला आम्ही हे सर्व लावणार आहे. कारण त्यामध्ये कसं ट्रान्सपोर्ट पण असतं, सर्व असतं, आपले मसाले असतात, तेल असतं. तरी आम्ही जास्त मार्जिन घेत नाही. फक्त हे स्टेवाले असतील तर, जर कधी फ्युचरमध्ये आउटसाईड स्टे आपण जर फूड चालू केलं तर हे 700ला मी देणार. ओके, चला हे सर्व असं चालू आहे. आणि त्यांना बघा भाजी, 2 चपाती, सॅलेड. आणि आता त्यांना कोलंबी आपण एक वेगळ्या ह्याच्यात देऊया. मस्त एक ताट घ्यायचा राऊंड. हा, हे असं राहू दे. चमचा ठेवायचा त्याच्यात फक्त काजल. आता चला हे शुभारंभ मी माझ्या हाताने करू. हे आपले कोलंबी बघा फ्राय झालेले आहेत व्यवस्थित. जर आपण टिश्यूवर ठेवूया का, टिश्यू पेपरवर? येस, पण ते चिपकतील ह्याच्यावर ठेवायच्यावर पण हा ह्याच्यावर. हां, ते हे तेल आहे सर्व पहिला बघा आम्ही वेगळ्या ह्याच्यात काढून घेतो. म्हणजे ते तेल असेल तो ह्याला लागेल असं दिसतं. हे थांबा, हे त्याचे कोटिंग निघाली नाही पाहिजे. बघा ज्यांना कोटिंग सकट खायचं ते कोटिंग करे, नाही पाहिजे तर काढून खावा, काय प्रॉब्लेम नाही. हे सर्व व्यवस्थित आता ह्याच्यात पहिला काढून घेऊया आपण. काय वाटतं ते? कटलेट कसे असतात मोठे? प्रॉन्स कटलेट बोलायला नको, पूर्ण प्रॉन्सच कटलेट सारखे मोठे आहेत एकदम. वा वा, एकाने 2-3 खाल्ले तरी वास होईल. आता दोघांमध्ये आपल्याला सर्व द्यायचे आहेत तर ते एकदम मस्त वाटतील. आता वा वा, ह्याला म्हणतात प्रॉन्स. खाल्लं की मन भरलं, मन पण भरलं आणि पोट पण भरलं. छान, मस्त. इथे आम्ही आमच्या पद्धतीने इकडे मोठे कोळंबी ते फ्राय करून रेडी केलेले आहेत बघा. आणि हे संपूर्ण कोलंबी आणि 2 ताटे आज त्यांचा लंच आहे. तर इथे आलात तर ही कोलंबी बघा जरा कॉस्टली पडणार. कारण हे मोठे कोलंबी हे किलो 700 रुपये पडतात. एक असतात ते किलो 500 रुपये, 400 रुपये किलोवाले पण आम्ही फ्राय करून देऊ शकतो. त्याचे रेट्स कमी पडणार. आणि हे 700 रुपये किलोवाले पण तुम्हाला फ्राय करून देऊ शकतो. त्याचे रेट्स ऑब्व्हियसली डबल पडणार. म्हणजे जी एक 300 रुपये वाली पण येणार आणि एक 600 रुपये वाली पण येणार प्लेट. तर तुम्हाला कोणती पाहिजे ते पण सांगू शकता. मी विचारणार, डिस्कस करणार तुम्ही जर इथे आल्यावरती. पण मोठ्याची एक चव वेगळी, छोट्याची एक चव वेगळी, मिडियमची चव वेगळी, आपापलं सर्व आहे. चला जाऊया मग.